आपल्या सभोवताली माणसांची खूप गर्दी असते, तरीसुद्धा त्या गर्दीतलं तुमचं स्वतःचं एकटेपण तुम्हाला जाणवतंच ना. यावरच आधारित ही कविता आहे. कवितेचं नाव आहे एक एकटी बेटं. माणसांच्या या अथांग सागरात तरंगणारी ही बेटं, एक एकटी बेटं, एक एकटी बेटं. आकाशातले तारे जणू जवळ भासती, प्रत्यक्षात राहती एकमेकांपासून कोसो दूर. आकाशातील तारे जणू जवळ भासती, प्रत्यक्षात राहती एकमेकांपासून कोसो दूर, कोसो दूर. नाळही तुटते तत्क्षणी, गवसते स्वतःचे अस्तित्व. नाळ तुटल्याशिवाय स्वतःचं किंवा कोणाचंच अस्तित्व नाही. मग नाती मैत्री पूलच जणू एकमेकांना जोडण्याचा फक्त व्यर्थ प्रयत्न. प्रत्यक्षात उरतं फक्त रीते आपले एकटे फूलपण. प्रत्यक्षामध्ये उरते फक्त रीते आपले एकटे फूलपण. दुःख कधी का जाते वाटले, ज्याचे त्याचे आपुले प्राक्तन. कधी कोणी कोणाचं दुःख वाटलंय असं कधी होतं का? ज्याचे त्याचे भोग त्यालाच भोगावे लागतात. कसले असती सखे सोबती, यायचे जायचे आपुले आपण. कसले असती सखे सोबती, यायचे जायचे आपुले आपण. बेटांमधले अंतर कायम, प्रेम जिव्हाळा केवळ मृगजळ. जन्ममृत्यूच्या फेऱ्यामधली एक एकट्याची फरफट. केविलवाणा प्रवास सारा. सगळा केविलवाणा प्रवास आहे, आपल्या हातात काहीच नाही. केविलवाणा प्रवास सारा, आदि अंतना माहित यारा. अंधाऱ्या या जणू दरीत जगती. सगळीकडे अंधारच आहे, काही माहीतच नाही आपल्याला. कुठून आलो, कुठे जायचं आहे, कशासाठी आलो आहे. अंधाऱ्या या जणू दरीत जगती, आमुची तुमची एक एकटी बेट. आमुची तुमची एक एकटी बेट.